आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना म्हटलं की सणांची रेलचेल, व्रतवैकल्य आलेच, आणि या पाठोपाठ आले ते म्हणजे तीर्थस्थळांना भेटी देणं. श्रावणात आपण अनेक मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेतो. आज आपण अशाच एका अतिप्राचीन मंदिराला भेट देणार आहोत. बारामती तालुक्यातील मुरुंग गावात असणारे अतिप्राचीन मल्लिकार्जुन मंदिर. दक्षिण वाहिनी नीरा नदीच्या तीरावर हिरव्यागार झाडीत हे मंदिर वसलेले आहे. पेशवे काळात पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. तेव्हापासून या मंदिराला इतिहासाची एक किनार लाभली आहे. एवढंच नाही तर या मंदिराच्या निर्मितीसाठी एक आख्यायिकाही प्रसिद्ध आहे. मुरुंग गावात नीरा नदीकाठी कोळी लोकांची वस्ती होती. भगवान शंकर या ठिकाणी भिल्लाच्या रूपात यायचे आणि याच ठिकाणी बसायचे. त्यावेळी इथे वास्तव्यास असणाऱ्या कोळी लोकांनी त्यांची मनोभावे सेवा केली आणि त्यामुळे भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. तेव्हापासून या मंदिराला मल्लिकार्जुन असे नाव पडले. काशीखंड या ग्रंथात मुरुंगच्या मल्लिकार्जुन मंदिराचा संदर्भ आहे. पेशवे काळातील मंदिराचा मुरुंग ग्रामस्थांनी 1995 पासून ते आत्तापर्यंत 3 वेळा जीर्णोद्धार केला. मागील 2 वर्षात मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी ग्रामस्थांनी तब्बल 96 लाख रुपये लोकवर्गणीतून जमा केले आणि मंदिराला नाविन्यरूप दिलं. पेशवे काळात मंदिराचे शिखर 33 फूट उंच होतं, तर आता याची उंची 52 फुटांपर्यंत पोहोचली आहे. पूर्वी 22 तोळे सोने कळसामध्ये वापरण्यात आले होते, त्यात आता 3 तोळे भर घालण्यात आली आहे. मंदिर परिसरात सूर्यनारायण, राम, लक्ष्मण, सीता, गणपती, विठ्ठल रुक्मिणी आणि सटवाई माता यांची देखील मंदिरं आहेत. दर सोमवारी इथे दूध, केळी, खिचडीचा प्रसाद असतो. तसेच दर अमावस्येला इथे महाप्रसाद देखील असतो. दरम्यान श्रावण महिन्यात या मंदिरात भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते.